हॅलो फ्रेंड्स, मुठ्ठल जोशी. या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टच्या टायपिंग टेस्टच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे की कोणत्या तारखेपासून तुमचे हॉल तिकीट उपलब्ध होतील. त्याचबरोबर तुमची टायपिंग टेस्ट कोणत्या सेंटरवर होणार आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल. तर ती सगळी माहिती आपण पाहूयात आणि ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. माझ्या मनाने कोणतीही माहिती सांगत नाही. बॉम्बे हायकोर्टमार्फत क्लर्क स्किल टेस्टच्या संदर्भात जी काही माहिती दिलेली आहे ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. जिल्हा न्यायालयाची भरतीसुद्धा लवकरच निघणार आहे आणि फी फक्त 500 + GST आहे. लिपिक व शिपाई दोन्हीचा अभ्यासक्रम यामधनं तुमचा कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा की बॉम्बे हायकोर्टची जी अधिकृत वेबसाईट आहे तिथे काय दिलेलं आहे आपल्याला की नोटीस रिगार्डिंग टायपिंग टेस्ट सेंटर अँड हॉल तिकीट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क. आता इथं हा जो आहे आयकॉन याच्यावर टच केलं की एक नवीन विंडो ओपन होते पहा अशा पद्धतीनं. आणि मग नवीन विंडो ओपन झाल्यानंतर इथे काय दिलेलं आहे आपल्याला की नोटीस. आता नोटिशीमध्ये काय दिले त्याची माहिती मी तुम्हाला देतो की विथ रेफरन्स टू द अबोव्ह it is hereby informed that the typing test for the post of clerk on the establishment of High Court of Judiciary at Bombay, Principal Seat at Bombay and its benches at Nagpur and Aurangabad is scheduled on 16 August 2026. म्हणजे 16 ऑगस्ट 2026ला ही टायपिंग टेस्ट किंवा स्किल टेस्ट होणार आहे. त्याच्यासाठी किती विद्यार्थी पात्र झालेले आहेत तर 11,617. आता त्याच्या खाली पहा की विद्यार्थ्यांचं एक्झाम कोणत्या शहरात होणार आहे त्याची यादी त्यांनी ऑलरेडीच दिलेली आहे. आता हॉल तिकीट आणि हे जे आहे तुमचं एक्झॅक्टली त्या शहरामध्ये कोणतं सेंटर आहे ते कसं कळणार आहे ते पहा. तर फॉर द पर्पज ऑफ आयडेंटिफिकेशन द कॅन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टू ब्रिंग देअर एनी वन ओरिजिनल फोटो आयडेंटिटी प्रूफ. म्हणजे त्यांचा आयडेंटिटी प्रूफ त्यांना सोबत न्यायचं आहे. कोणतं आहे? कोणतं तरी एका आधार कार्ड ओरिजिनल पाहिजे हां. त्याच्यानंतर इलेक्शन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट यापैकी कोणतं तरी एक. 2 असले तरी चालतील, सगळे असले तरी चालतील, पण कोणतं तरी एक ओरिजिनल तुम्हाला लागणार आहे. हे मी परत सांगतोय. इन केस ऑफ चेंज ऑफ नेम म्हणजे महिलांचे जे नावं चेंज झालेले असतात तर त्यासाठी मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे किंवा जे गॅजेट असतं ना आपलं ते पाहिजे. त्याच्या पुढे पहा तुम्हाला हॉल तिकीट कधीपासून येणार आहेत. द कॅन्डिडेट्स कॅन डाउनलोड देअर हॉल तिकीट फ्रेश हॉल तिकीट ऑब्लिक ॲडमिट कार्ड इन रिस्पेक्ट ऑफ टायपिंग टेस्ट फ्रॉम द ऑफिशियल वेबसाईट ऑफ बॉम्बे हायकोर्ट. इथं त्यांनी वेबसाईट दिलेली आहे ऑन किंवा त्याची लिंक आपलं विठ्ठल जोशी टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी देईल. 13/8/2026 फ्रॉम 12:30 म्हणजे 13 ऑगस्ट 2026ला म्हणजे उद्यापासून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. पण 13 ऑगस्ट 2026ला दुपारी 12:30च्या नंतर चेक करा. त्याच्या अगोदर चेक करायचं नाही. त्याच्यात नंतर म्हणजे यांनी इथं दिलेलं आहे की 13 ऑगस्ट 2026ला दुपारी 12:30च्या नंतर तुम्हाला तुमचे नवीन हॉल तिकीट आणि ॲडमिट कार्ड मिळतील आणि तुमची परीक्षा एक्झॅक्टली कोणत्या सेंटरवर होणार आहे ते तुम्हाला कळेल. शहराचं नाव तर तुम्हाला अगोदरच कळलं होतं. त्याच्या खाली त्यांनी सूचना काय दिली, इन रिस्पेक्ट ऑफ द कॅन्डिडेट्स रिसाइडिंग इन पालघर डिस्ट्रिक्ट द डिस्ट्रिक्ट ऑफ टायपिंग टेस्ट सेंटर अर्लियर इंडिकेट्स ॲज पालघर. म्हणजे जे पालघरचे विद्यार्थी होते त्यांचं टायपिंग सेंटर हे पालघर सांगितलं होतं. पण आता काय केलं हॅज बीन चेंज टू मुंबई. म्हणजे पालघरच्या विद्यार्थ्यांची टायपिंग आता मुंबईलाच होणार आहे. According the typing test of such candidate will now be conducted at the venue allotted to them in Mumbai as indicated in the present notice. म्हणजे पालघरचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मुंबईमध्येच यायचं आहे. आता त्याच्या खाली त्यांनी काय दिले, नो रिक्वेस्ट फॉर चेंज ऑफ एक्झामिनेशन सेंटर विल बी कन्सिडर्ड ऑर एंटरटेन. म्हणजे एक्झाम सेंटर चेंज करून दिलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे या ठिकाणी.
आणि या ठिकाणी पहा त्यांनी काय केलेलं आहे, की रजिस्ट्रेशन आयडी दिलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे, त्यांनी फॉर्म कुठं भरलेला आहे आणि त्याची टाइपिंग म्हणजे रिपोर्टिंग टाईम किती वाजता आहे तो दिलेला आहे आणि त्यांचं सेंटरसुद्धा इथं दिलेलं आहे पहा. आता हे विद्यार्थ्यांचं सेंटर आहे काही विद्यार्थ्यांचं. आता ही जी यादी आहे ना, म्हणजे आता याच यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव शोधा आणि तुमची एक्झाम कोणत्या सेंटरवर होणार आहे, कोणत्या वेळेत होणार आहे ते चेक करा आणि 13 ऑगस्टपासून तुम्हाला फ्रेश ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहेत, जे की तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. तर ही PDF तुम्हाला विठ्ठल जोशी जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर मी उपलब्ध करून देतो पहा. असे सेंटर त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत, की नेमकी तुमची स्किल टेस्ट किंवा टायपिंग टेस्ट कुठे होणार आहे, ती माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. ही PDF खूप महत्त्वाची आहे. ही डाउनलोड करून आपल्या विठ्ठल जोशी टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करा आणि तिथे तुम्ही चेक करा, की एक्झॅक्टली कोणतं सेंटर आहे आणि किती वाजता तुमची टायपिंग टेस्ट आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा. थांबूयात. धन्यवाद.